विधान परिषदेच्या 11 जागांसाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून 12 उमेदवार रिंगणात आहेत. विधानसभेच्या आमदारांचं संख्याबळ पाहता एक उमेदवार पडणार हे निश्चित आहे. क्रॉस व्होटिंगची शंका असल्यानं सर्वच पक्षांमध्ये धाकधूक वाढली. पाहूया. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात आहे, म्हणजेच एकाचा पराभव होणार हे निश्चित. भाजपकडून पंकजा मुंडे, शिंदेंच्या शिवसेनेकडून भावना गवळी, ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकरांनीही अर्ज दाखल केले. महायुती आणि महाविकास आघाडीचा विचार केला तर महायुतीनं 9 उमेदवार दिले आहेत, तर महाविकास आघाडीनं 3 उमेदवार दिले. भाजपनं पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत यांना उमेदवारी दिली. शिंदेंच्या शिवसेनेकडून भावना गवळी आणि कृपाल तुमानेंनी अर्ज दाखल केला. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जेंना उमेदवारी देण्यात आली. महाविकास आघाडीनंही तिघांना उभं केलंय. काँग्रेसकडून प्रज्ञा सातव, ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकर आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय. विधान परिषदेची निवडणूक ही गुप्त मतदान पद्धतीनं होणार आहे, त्यामुळे क्रॉस व्होटिंगची दाट शक्यता आहे. 2 वर्षाआधी ठाकरेंच्या आमदारांनी क्रॉस व्होटिंग केलं होतं, त्याच दिवशी बंड पुकारून शिंदे सुरतला रवाना झाले होते. आता विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतांचं समीकरण जर पाहिलं तर सध्या विधानसभेच्या एकूण आमदारांचं संख्याबळ 274 आहे. लोकसभेत विजयी झालेले आमदार आणि निधन झाल्यानं 14 जागा रिक्त आहेत, म्हणजेच एका उमेदवाराला निवडून घेण्यासाठी 23 आमदारांचा कोटा ठेवण्यात आलाय. महायुतीत भाजपकडून 5 उमेदवार देण्यात आले आहेत. भाजपकडे स्वतःचे 103 आमदार आहेत, अपक्ष 5 आणि इतर छोटे पक्ष 7, असं एकूण संख्याबळ आहे 116 आमदारांचं, म्हणजे सर्व 5ही उमेदवार निवडून येऊ शकतात. शिंदेंच्या शिवसेनेनं 2 उमेदवार दिले आहेत. शिंदेकडे स्वतःचे 37 आमदार, अपक्ष 6 आणि बच्चूकडूनचे 2 आमदार, असं एकूण संख्याबळ 45 इतकं आहे. म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला दुसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी एका मताची गरज आहे. अजित पवारांच्याही राष्ट्रवादीनं 2 उमेदवार दिले आहेत. दादांकडे 40 आणि इतर 3, असे एकूण 43 आमदार आहेत, म्हणजे दुसरा उमेदवार निवडून येण्यासाठी 3 मतांची गरज आहे. बच्चूकडूंच्या प्रहारचे 2 आमदार आहेत, त्यांनी शिंदेच्या उमेदवारांनाच मतदान करण्याचा स्पष्ट संकेत दिले आहेत. मला असं वाटतं आमचं मत हे गोपनीय आहे, ते इतकं उकल करून सांगता येणार नाही. तुम्हाला स्पष्ट सांगितलं का शिंदे साहेबाचा या निवडणुकीत आम्ही कॉल घेऊ. आता महाविकास आघाडीचं गणित समजून घ्या. काँग्रेसनं प्रज्ञा सातवांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसकडे 37 आमदार आहेत, म्हणजेच प्रज्ञा सातव आरामात निवडून येणार. ठाकरेंच्या शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली आहे, पण ठाकरेंकडे स्वतःचे 15 आणि अपक्ष शंकरराव गडाख असे एकूण 16 आमदार आहेत, म्हणजेच नार्वेकरांना निवडून आणण्यासाठी 7 मतांची गरज आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिला. पवारांच्या राष्ट्रवादीकडे 12 आमदार आहेत, म्हणजे जयंत पाटलांना 13 मतांची गरज आहे. आता काँग्रेसच्या प्रज्ञा सातवांना विजयाचा 23 मतांचा कोटा दिल्यावर 14 मतं शिल्लक राहतात. ही 14 मतं आणि इतर 6, ज्यात माकप 1, MIM 2, समाजवादी पार्टीचे 2 आमदार आणि शेकापचा 1 आमदार आहे, 14 आणि 6 अशी बेरीज केल्यास 20 आमदार होतात, म्हणजेच आणखी 3 मतांची गरज आहे. त्यातही काँग्रेस प्रज्ञा सातवांना फक्त 23 इतकीच मतं देणार नाही, 2-3 मतं काँग्रेस स्वतःच्या उमेदवाराला अधिकच देईल. तसं केल्यास आणखी मतांची गरज ठाकरे आणि जयंत पाटलांना लागेल. आम्ही तिन्ही पक्ष, त्याचबरोबरीने आमचे मित्र पक्ष पूर्णपणाने एकजुटीने हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो आहोत. 3 उमेदवार इंडिया आघाडीचेच आहेत. 3 उमेदवार इंडिया आघाडीचे, इंडिया आघाडीकडे पुरेसूर निवडून येण्याचं संख्याबळ 100% आहे. उद्धव ठाकरे पाटील साहेब, उद्धव ठाकरे अजूनही तुमच्यावर नाराज आहेत, त्यांनी अशी भूमिका स्पष्ट केली नाही की इंडिया आघाडीमध्ये तुम्ही आहात आणि तुम्हाला आम्ही पाठिंबा देणार. आता कळेल तुम्हाला थोड्या वेळात. क्रॉस व्होटिंग झाल्यास पुन्हा एकदा मोठा उलटफेर पाहायला मिळू शकतो. नार्वेकरांचे मुख्यमंत्री शिंदेंसह सर्व पक्ष नेत्यांशी चांगले संबंध आहेत, त्याची झलक विधान भवनाच्या परिसरात दिसली. नार्वेकर भाजपच्या दरेकरांशी एका कोपऱ्यात बोलताना दिसले, तर आशिष शेलार आणि नार्वेकरही चर्चा करताना दिसले. भाजपच्या उमेदवारांबद्दल बोलायचं झाल्यास पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन निश्चित झालंय. 2019 ची विधानसभा
आणि आता लोकसभेतही पराभव झाल्यानंतर 1.5 महिन्यातच विधान परिषदेवर त्यांना संधी मिळाली. मला बरंच वाटतंय, नॅचरली मला आनंद वाटतोय, कारण बऱ्याच वर्षानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात माझं पदार्पण झालेलं आहे आणि हे सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या अथक आणि अत्यंत निष्पाप प्रेमामुळे शक्य झालं आहे. त्या लोकांनी माझी साथ कधीच सोडली नाही, सगळ्या संघर्षात ते माझ्यासोबत राहिले. एवढंच नाही की माझ्या पराभवानंतर काही लोकांनी जीव दिला, ते मला फार जिवारी लागलं, त्याचं काही मी समर्थन करत नाही, पण आज थोडं थांबले असते तर आज या जल्लोषात ते असते आणि त्यांचं ते प्रेम ह्याला मी समर्पित करते आजचा हा ही संधी. आणि आता जे काय होईल, अजून निवडणूक व्हायची आहे, पण ही संधीच त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची वाटते. 5 जुलैपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेता येणार आहे, पण कोणीही अर्ज मागे घेईल असं चित्र सध्या नाही. त्यामुळे 12 तारखेला मतदान झाल्यावर त्वरित मतमोजणीही आहे, त्याचवेळी स्पष्ट होईल की कोणाचा उमेदवार पडणार आणि क्रॉस वोटिंग कोणाच्या पक्षाकडून झालं. ब्युरो रिपोर्ट, TV9 मराठी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.